या वृत्तपत्रात आमच्याबद्दल तिघांबद्दल काही छापण्यापूर्वी आमचं कार्य आणि अन्य पक्षाचे नेते जे बोलत्या टीका करतात त्यांचं कार्य आपण पाहावं आणि प्रसिद्धी द्यावी असं मला मित्र. हे शिवगर्जना नाटक आपण पाहता हा आपला इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहताना प्रसंग पाहताना रक्त सळसळ निष्ठा प्रामाणिकपणा पराक्रम याचं प्रात्यक्षिक आपण डोळ्याने पाहतोय. शिवाजी महाराजांनी अल्प वयामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची गर्जना केली. मासाहेबांना विश्वास दिला की हो मासाहेब मी हिंदवी स्वराज्य स्थापन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने काही लोकांनी सत्ता भोगली आणि ती फक्त महाराजांच्या नावाने आणि हिंदुत्वाचे. आम्ही पाहतोय मराठ्यांमध्ये काही फितूर महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या आड आले. आजही तो इतिहास उजळला जातोय आणि तेच सांगतात लोकांना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचे वंशज आम्ही त्यांचेच कार्यक्रम. महाराजांचा पराक्रम जरा ते इतिहास पाहावा नाही तर अशा कार्यक्रमाला यावं आणि पाहावं. महाराजांचा त्याग त्यांचा पराक्रम धर्मावर लोकांवर सहकार्यांवर विश्वास कसा असतो याचं प्रात्यक्षिक पाहावं. आता पायाखाची वाळू गेली पदे गेली वेड्यासारखे बडबडताय काही स्वतः 2.5 वर्षात केलं नाही काही केलं नाही आणि आता ह्याला हे द्या त्याला ते द्या आम्ही ह्या संपाला पाठिंबा देतो ना जनाची ना मनाची. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍप वर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ऍप.